थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपल्याला या शाश्वत वटवृक्षाबद्दल जाणून घ्यायचंय बघा. आणि हा वटवृक्ष कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, कशा स्थितीमध्ये आहे, तर ते जाणायचंय. ज्याची मुळं वरती आहेत आणि शाखा खाली आहेत बघा, ज्याची पानं वैदिक मंत्र आहेत आणि ज्या वृक्षाला कशा प्रकारे काय म्हणतात ना, त्याची संगोपन केलं जातं, हे सगळं आपल्याला जाणायचंय. आणि या वृक्षाला वैदिक महत्व आहे. मग या वृक्षाच्या संकल्पनेतून काय जाणायचंय आपल्याला, तर कशाचं प्रतीक आहे आणि कशाचं हे सिम्बॉलिक हे आहे, हे आपल्याला जाणायचंय, की कशा प्रकारे आपल्याला या शाश्वत वटवृक्षाला अशा परिस्थितीमध्ये आपण कधी बघू शकतो, हे आपल्याला बघायचंय. मग हा वृक्ष आपल्याला कुठे दिसतो? असा वृक्ष कुठे दिसेल ज्याची मुळं वरती आहेत आणि शाखा पसरलेल्या आहेत खाली? असा वृक्ष कुठे दिसेल हो आपल्याला? सांगा मला चॅटमध्ये. येस, प्रभूजींनी सांगितलं. धन्यवाद प्रभूजी, रेकॉर्डिंग ऑन केलं मी. मग कशा प्रकारे हा वृक्ष आपल्याला कुठे दिसेल असा? काही कल्पना करू शकताय? कल्पना करा. मी कुठेही तुम्हाला अगदी काही शाश्वत काय म्हणायचंय माताजी तुम्हाला? माधवी माताजी, मला कळलं नाही. मटेरियल वर्ल्ड वर भौतिक जगात कसा दिसेल? पण भौतिक जगातली झाडं पण अशी नाही हो. भौतिक जगामध्ये कसा दिसेल तो वृक्ष? इल्युजन, माया. बरं, पण प्रत्यक्ष दिसतोय असं मी म्हणतीये. मग कसा दिसेल तो? संसार आहे. बरं, आणि ठीक आहे, मला आवडेल तुमच्या संकल्पना जाणायला, खूप निश्चित आवडेल. कारण ज्या संवादातून की मला कळेल की 15व्या अध्यायापर्यंत आलोय. मग मला माहितीये की निश्चित भगवद्गीता जितकी वाचाल तितकी तुम्ही आत्मसात कराल. म्हणून मी परत परत रोज तुम्हाला सांगते की तात्पर्य नक्की वाचा माझा अध्याय झाल्यानंतर. खूप छान प्रयत्न आहे. हरे कृष्ण. हरकत नाही. खूप छान प्रयत्न आहे. वटवृक्ष. मग हा वटवृक्ष आपल्याला जी मुळं कुठे आहेत त्याची, तर त्याची मुळं कुठेतरी वरती आहेत आणि शाखा खाली आहेत. असा वटवृक्ष आपल्याला एखादी पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये, म्हणजे पाण्याजवळ असलेला एखादा वृक्ष, व पाण्याजवळ असलेला जो वटवृक्ष आहे त्याचं प्रतिबिंब म्हणजे आपल्याला ही गोष्ट दिसेल बघा. आणि म्हणूनच असं प्रतिबिंब जेव्हा दिसेल तेव्हा कुठेतरी या शाखा आपल्याला खाली दिसतायत. मग हे मूळ आहे आणि या मुळाचं कुठेतरी कशा प्रकारे ते कशावर अवलंबून आहे. मग हे सगळं भौतिक जगामधलंच आहे, पण कशा प्रकारे हे आपल्याला जाणायचंय. आणि म्हणूनच या वृक्षांनी, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.2 या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असा वटवृक्ष तुम्हाला दिसेल जो एखाद्या पाण्याच्या, नदीच्या जवळ जो वृक्ष आहे त्याचं प्रतिबिंब जेव्हा पाण्यामध्ये दिसतं तेव्हा निश्चितच हे अशा प्रकारे दिसतं. आणि म्हणूनच हे प्रतिबिंबित असं, हे प्रतिकात्मक, हे भौतिक जगताचं प्रतीक आहे. हे जे प्रतिबिंब दिसतं आहे, आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब जे पाण्यामध्ये दिसतं आहे, ते भौतिक जगामधला वटवृक्ष आहे. आणि कुठेतरी याचं पालन पोषण जे एरवी पाण्याने केलं जातं, खत पाणी घातलं जातं, त्या वृक्षाला कशाने आहार दिला जातो? कशाचा आहार? तर त्याला त्रिगुणांच्या आहाराने, ते त्रिगुणांनी कुठेतरी पोषण केलेल्या, मग त्रिगुणांनी ते कुठेतरी पोषित होत असतं. आणि त्याच्या डहाळ्या या इंद्रिय विषय आहेत. मग कशा प्रकारे या इंद्रिय विषय वासनातून, इच्छातून माणूस एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर हॉपिंग चालू असतं हो. कारण मन आहे ते एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, एका विचारावरून दुसऱ्या विचारांवर धावत असतं. त्याच प्रकारे कुठेतरी मग या वासनांमध्ये, इच्छांमध्ये
मग त्या मनुष्य जन्माला कुठेतरी पुन्हा मनुष्याचा देह त्यागून मग त्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. परंतु जिथे कुठेतरी या सगळ्या इच्छा वासना आहेत त्या इच्छानुसारच त्या जन्माचं कुठेतरी ठरवलं गेलेलं असतं. आणि अशा प्रकारे या फांद्यांवरून एका गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीवर, जसं मरकट असतं माकड, तशा प्रकारे ह्या फांदीवरून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर असा हा जीव फिरत असतो. आणि म्हणून त्या इच्छा वासनांमुळे तो 84 लक्ष योनींमधून जातो. आणि म्हणूनच ही मुळं कुठेतरी मानवी समाजाच्या सकाम कर्माशी मानली गेलेली आहे. मग या सकाम कर्माशी म्हणजेच काय, तर या भौतिक जगामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा किंवा जे काही कर्म करायचं आहे ते कुठेतरी या सगळ्याशी जोडलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच मग आपल्याला या वृक्षाला जाणायचं असेल तर मग या वृक्षाला जाणायचं आहे तर त्रिगुणांचा प्रभाव आहे. कुठेतरी फांद्या म्हणजे त्याचे वैदिक मंत्र आहेत, पानांमध्ये सुद्धा वैदिक तेवढाच इम्पॉर्टन्स आहे. आणि कशा प्रकारे पूर्ण या शाश्वत वटवृक्षाला कशा प्रकारे आध्यात्मिक स्वरूप आहे. पण ते जेव्हा नदी समोर त्या प्रतिबिंबामध्ये जेव्हा ते दिसतं, ते प्रतिबिंब हे आध्यात्मिक युगाचं भौतिक युग आहे. आणि ते प्रतिबिंब म्हणजे भौतिक युग आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वाती नलवडे माताजी वाचा. 15.34 या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्तीरूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या वास्तविक बघा, त्या आध्यात्मिक रूपाचं महत्व निश्चितच या भौतिक जगामध्ये येणार नाही. आणि म्हणून त्या वास्तविक जगाचं, त्या आध्यात्मिक जगाचं बघा, आधीच्या अनेक अध्यायांमध्ये आपण की मूळ स्वभाव 13व्या अध्यायाचे ज्ञान घेतलेलं आहे. तो अध्यात्म हा तुझा मूळ स्वभाव आहे. मग तुला कुठल्या दिशेने जायचंय? भौतिक जगामध्ये बांधलं जायचंय का मग वास्तविक रूप अनुभवायचंय? वास्तविकता जे आध्यात्मिक रूप आहे ते तुला अनुभवायचंय. आणि म्हणूनच या गोष्टीचा आदी अंत आणि मध्य कोणीही जाणू शकत नाही. आणि म्हणूनच या भौतिक जगतापेक्षा त्या आध्यात्मिक जगताचं महत्व काय आहे, तर मनुष्याने खोलवर मुळं गेलेल्या या वृक्षाला अनासक्ती रूपी शस्त्राने छाटून टाकलं पाहिजे. आणि त्यानंतर मनुष्यानं असं स्थान शोधावं की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागणार नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून अनेक गोष्टींचा प्रारंभ विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला या ठिकाणी शरण गेले पाहिजे. आणि म्हणूनच हा आदी अंत आणि मध्यही ज्याचा माहिती नाहीये, परंतु याची जी मुळं आहेत ती कुठेतरी खोलवर अनासक्ती जी इतकी कुठेतरी वासनेमध्ये, इच्छेमध्ये आहे, त्याला अनासक्ती रूपी शस्त्राने कुठेतरी छेदून टाकलं पाहिजे. आणि पुन्हा त्या जगतामध्ये परतावं लागणार नाही. मग त्या भौतिक जगामध्ये तर नाहीच नाही. आणि अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झालेला आहे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष त्या परमपुरुषाला या ठिकाणी शरण गेले पाहिजे. ज्या परमतत्वाविषयी, ज्या परम कारणाविषयी आपण जाणलेला आहे, तशा या भगवंतांना इथे शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. थांबा, मी श्लोक वाचते. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यदत्वा न निवर्तन्ते तस्मानं परमम्. हरे कृष्ण माताजी. राधा हरे माता कृष्ण. राधे राधे. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. ते त्या धामाला पोहोचतात. ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. राधे राधे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कुठेतरी जेव्हा मग या परमधामाचं उदाहरण दिलेलं आहे. मग आधीच्या अध्यायामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे इथे, तर कुठेतरी त्या वृक्षाला म्हणजे या आध्यात्मिक
जर आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला प्रगत करायचं असेल तर नुसतं ते अनासक्ती आणि मी कुठेतरी मग जे फलगू वैराग्याबद्दल आपण ऐकलं, युक्त वैराग्य, जे कर्म केलं जाईल ते कर्म टाळू नका. कर्म संन्यास नाही, परंतु ते कृष्ण भावनाभावित कर्म करा. आणि म्हणूनच कुठेतरी या वृक्षाविषयी सांगताना या भौतिक जगामध्ये या वटवृक्षाला जो कुठला तरी प्रतिबिंब आहे, ज्या आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आहे, तो आध्यात्मिक वृक्ष पूर्णपणे अनुभवता येत नाही. आणि म्हणूनच या भौतिक रूपी झाडाला कुठेतरी मुळापासूनच छेदलं गेलं पाहिजे. कारण कुठेतरी ज्ञानाद्वारे, अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे मग कुठेतरी जी ओढ आहे, आकांक्षा आहे, ती कशासाठी आहे हे जाणून घेऊन प्रत्यक्ष पर्टिक्युलरली त्या अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे त्या झाडाला छाटून टाकलं पाहिजे. आणि मग मनुष्याने असं स्थान मिळवावं की ज्यामध्ये तो पुन्हा या मृत्यू लोकावरती आणि पुन्हा या ठिकाणी परत येणार नाही. आणि म्हणूनच अनादि ज्या परमपुरुषाकडून अनादि काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परम पुरुषाला या ठिकाणी शरण गेले पाहिजे. आणि म्हणूनच अशा परम पुरुषाला, परम तत्वाला जो जाणतो आहे तो निश्चितच कुठेतरी स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करतो आहे. आणि म्हणूनच माझ्या धामाला सूर्य आणि चंद्र, जे आधी म्हटलं आपण की प्रत्यक्ष चैतन्य तेज हे भगवंतांपासून आहे. आणि म्हणून तिथे गोलोकामध्ये ना कुठला सूर्य आहे, चंद्र आहे, तो असा तेजाळलेला आणि कुठेतरी अतिशय आपण म्हणतो ना की तेजाळलेला आणि जिथे प्रखरता आहे, परंतु अशा प्रकारे जिथे सूर्य चंद्राची निश्चित गरज नाहीये. आणि म्हणूनच ते प्रत्यक्षपणे परमधामाला सूर्य चंद्र तसेच अग्नी वीज प्रकाशित करत नाही. जे धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगामध्ये परत येत नाही. जे गोलोक धामाला पोचलेले आहेत ते भौतिक जगामध्ये परत येत नाही. हरे कृष्ण माताजी. मी हे श्लोक असते. मम इमांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनश्चष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण माताजी. सरिता माताजी वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग का भगवंताला आपली काळजी आहे किंवा भगवंत काय सांगतायत की भगवंत सांगतायत की ममई वांशो जीव लोके जीवभूतः सनातनः, की त्या भगवंतांचेच आपण. मग हे आज संबंध कधी जाणायचा आहे की आपण क्रिएटेड आहोत, आपण मेंटेन केले जातोय, पण मेंटेनर कोण आहे, जो क्रिएटर कोण आहे, तर प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि म्हणूनच या परमात्म्याचा अंश आहोत हे जाणणं किती गरजेचं आहे. एखादी सेल्फ रिअलाइज्ड आणि ज्या व्यक्तीला ही जाणीव झालेली आहे ती व्यक्ती निश्चितच या गोष्टीला कुठेतरी जाणू शकेल. आणि म्हणूनच या आत्म्यापासून परमात्मा, जसं परमात्म्याचा अंश आहे परंतु अस्तित्व हे निश्चितच वेगळं आहे. आणि म्हणूनच आपल्याला म्हणायचंय बद्ध जगातील जीव माझे सनातन अंश आहे. ज्या एका अंशातून भगवंतांनी सर्व विश्व व्यापलेलं आहे. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी संघर्ष करीत आहे. आणि म्हणूनच अशा या 6 इंद्रियांशी त्यांचा संघर्ष चालू आहे. कारण बद्ध जीवातील जीव हे माझे सनातन अंश आहेत हे जरी खरं म्हटलं तरी पण कुठेतरी त्या मनासहित 6 इंद्रियांशी हे जीव आहे, हा जो भौतिक जगातील जीव आहे तो बद्ध होऊन कुठेतरी त्या कठीण असा संघर्ष करत आहे. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय की हा संघर्ष, या कुठेतरी ठिणग्या दिसत आहेत बघा. एक सेकंद द्या मला. येस सॉरी.
आणि म्हणूनच या बद्ध जगामधील मग भगवंतांनीच ही योगमाया मोहमाया सगळी निर्माण केलेली आहे. परंतु जिथे कृष्णाला विसरतोय मनुष्य, जिथे ज्या कर्मामध्ये किंवा ज्या गोष्टीमुळे ज्या मायेमुळे विसरतोय ती मोहमाया. आणि म्हणूनच स्वतःला कुठेतरी या भौतिक जगामध्ये कशा प्रकारे आपण मार्गस्थ केलं पाहिजे आणि तशा प्रकारे स्वभावाची निर्मिती केली पाहिजे, स्वतःमध्ये तसे बदल घडवून आणले पाहिजेत, तरच या भौतिक जगापासून निश्चितच मुक्तता आहे आणि मग पुन्हा या मृत्यू लोकामध्ये परतून यावं लागणार नाही. मग कशा प्रकारे या गोष्टी जाणवल्या जातात, ज्या संकल्पना आपण आधीही जाणल्या, शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धाविनाशयात्. हरे कृष्ण माताजी. हरे दीपाली कृष्ण. वाचू का? दीपाली माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे अध्याय 15.8 ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुठेतरी जेव्हा आपण बघितलं की आत्मा आहेस तू, शरीर नाही, मग त्या आत्म्याचा प्रवास बघा, आपण त्या तारुण्यापासून ते वार्धक्यापर्यंत बघितला. मग त्या आत्म्याला कुठलंही आश्चर्य वाटत नाहीये. ते शरीर बदलतंय, ते शरीर वाढतंय आणि ते देह जीर्ण झालेलं शरीर जेव्हा टाकून आत्मा दुसऱ्या देहात प्रवेश करतो, तेव्हा त्याचा प्रवास तो सतत चालूच राहतो. ज्यांनी सकाम कर्माशी बांधून घेतलेला आहे, मग जिथे कृष्ण भावना आलेली आहे तिथे निश्चितच आपण त्या गोलोकामध्ये परत जाण्याच्या मार्गावरती आहोत. कुठेतरी ते आत्मसात करून मग अनेक जन्म जरी घ्यायला लागले तरी पण आपण त्या भावनेमध्ये स्वतःला गुंतवतोय. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे वायू बघा, एखादी गुलाबांचं गार्डन आहे बरं का, आणि आपण कुठेतरी चालतोय त्या रस्त्याच्या जवळूनच, तेव्हा तो गुलाबांचा सुगंध इतका प्रकट होणार आहे, इतका कशा प्रकारे जाणवणारा आहे की मग निश्चितच त्या व्यक्तीला कळतं की अरे हो, इथे कुठेतरी जवळच गुलाबांची बाग दिसतीये. आणि म्हणूनच ज्या प्रकारे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन येतो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. आणि म्हणूनच असं कुठलीही बांधिलकी नाही की मग कशा प्रकारे तुम्ही भगवंतांना काय अर्पण केलं पाहिजे आणि कशा परिस्थितीमध्ये केलं पाहिजे. तर त्या सुगंधाची कुठेतरी चाड घ्या आणि त्या सुगंधावरनं जाडा की मग कशा प्रकारे तुम्ही ज्या प्रकारे वायू आपल्या बरोबर गंध आणि मग थोड्या वेळाने त्या गार्डनच्या पुढे गेल्यानंतर मग कुठेतरी ते गुलाबाचं गार्डन दिसायला लागतं आणि त्या गुलाबाच्या गार्डनच्या जवळून पास केल्यानंतर एवढा स्ट्रॉंग स्मेल असतो, त्याच्यानंतर मात्र तो कुठेतरी विरत जातो, तो वास कुठेतरी विरत जातो. कारण कशा प्रकारे तुम्ही आपल्या जीवाबरोबर मग ती संकल्पना, ज्या एका जीवाची संकल्पना दुसऱ्या जीवामध्ये, मग तो देह धारण केलेला बाह्य शरीर असतं, ते बाह्य शरीर निश्चितच जीर्ण होऊन थकलेलं असतं, परंतु त्या आतल्या जीवाशी निगडीत जी काही भावना असते, ज्या प्रकारे त्या गुलाबाचा सुगंध थोडा काळ टिकतो आणि मग थोड्या वेळाने पुढे गेल्यावर तो हवेमध्ये विरत जातो, मग आपल्याला मागणूसही राहत नाही कदाचित की मग त्या गुलाबाच्या ठिकाणून आपण आलेलो आहोत, कारण तो त्या तात्पुरता दुसऱ्या गोष्टीला प्राप्त केलंय, त्या वासानी, म्हणजे ज्याप्रमाणे त्या हवेने त्या वासाला धारण केलंय ते तात्पुरतं होतं. आणि त्याच प्रकारे आपण इथे जाणतो आहोत की जीवनातील विविध संकल्पना, जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. आणि म्हणूनच दुसरे शरीर धारण करण्यासाठी तो एक शरीर कुठेतरी त्याग करतो एका शरीराचा. मग या शरीराशी काय बांधलेलं आहे आपण बघतो, तर मग या शरीराशी बांधलेली ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत. आणि ही ज्ञानेंद्रिय काय सांगतायत, तर कुठेतरी डोळा, कान, नाक, घसा आणि जीभ, कान, नाक, जीभ आणि त्वचा, अशा प्रकारे ही कुठेतरी सेन्सिटिव्हिटी, म्हणजे तुम्हाला स्ट्रॉंगली फील करणारी अशी ही सगळी सेन्सेशन्स आहेत. आणि कशा प्रकारे जीव. हरे कृष्ण माताजी. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे 15
15.9 अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण, हरे कृष्ण. मग त्या ज्या संकल्पना असतात, ह्या बाह्य शरीर असतं ते सगळ्या ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांनी बनलेलं असतं, परंतु जे अंतर्मन आहे, मग त्याच्या ज्या संकल्पना आहेत की मग एका जन्मामध्ये तो मनुष्य माणूस म्हणून आहे, तर दुसऱ्या जन्मी जेव्हा त्याला कुठेतरी कुत्र्याचा जन्म येतो, मग त्याला कुत्र्याच्या जन्मामध्ये मग त्या माणसामधील ती बुद्धिमत्ता, कुठेतरी आपण प्राण्यांपासून त्या गोष्टींनी सेपरेट आहोत आणि तो फरक आहे मोठा. आणि म्हणूनच त्या कुत्र्याचा जीव धारण करताना त्या संकल्पना, मनाशी निगडीत संकल्पना फक्त तिथे देह घेऊन जात असतो. आणि मग कुत्र्याचं भुकणं जसं काही त्या देहाशी जे रिलेटेड आहे, त्या देहाला विसरून, त्या देहाच्या त्या संकल्पना विसरून मग जे निगडीत असतं की त्या मनुष्याच्या संकल्पना, मग एखाद्या मांजरीचा जन्म घेईल, मग त्याला फक्त कुत्र्याच्या जन्मात भॉ भॉ करायचंय, मांजरीच्या जन्मात मॅव मॅव करायचंय, अशी ही पर्टिक्युलर बघा स्पेसिफिक इंद्रिय विषयांशी ही संकल्पना निगडीत असते. आणि म्हणूनच मनाशी, हे जीव स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नाक, जिव्हा, नेत्र आणि स्पर्श इत्यादी प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. मग त्या संकल्पनांसाठी ती इंद्रिय प्राप्त केली जातात आणि म्हणूनच त्या एका प्रकारच्या इंद्रिय विषयांचा तो समूह असतो. आणि त्या समूहाचा म्हणजे जसं मी म्हटलं, कुत्र्याच्या वागण्याचा समूह आहे, मनुष्याच्या वागण्याचा आहे, मग कुठेतरी हिंस्त्र पक्षी आहे, हिंस्त्र प्राणी आहे, मग मांजर आहे. अशा प्रकारे त्या संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात कॅरी केल्या जातात. आणि म्हणूनच जर तोच जन्म मिळाला तर ती संकल्पना तशीच राहते, नाहीतर त्या देहाशी निगडीत ज्या संकल्पना आहेत त्या इंद्रिय विषयांचा भोग घेतला जातो. मग हे ज्ञान बघा, हे ज्ञान मग खूप एक उदाहरण दिलं प्रभुपादांनी, की मग असं जाणणं, मग अशी ही जी व्यक्ती जाणते की हा मी आत्मा नाही, मी आत्मा आहे, देह नाही, जो देहधारी संकल्पनेशी निगडीत नाहीये, तीच व्यक्ती हे जाणू शकते. आणि तीच व्यक्ती कुठेतरी स्वतःच्या देहामध्येच मग त्या देहभावाचाच विचार करत नाही, कारण ती त्याच्याही पुढे जाऊन कुठेतरी आपण आत्मा आहोत, शरीर नाही. आणि हा आत्मा निश्चितच त्या वासनेमध्ये, इच्छांमध्ये मग दुसरं शरीर धारण करत असतो. परंतु कशा प्रकारे आपण भौतिक जगतातून स्वतःला मुक्त करू शकतो, मग या इंद्रिय विषयांचा जर त्याग केला आणि कृष्ण भावना भावित कर्म केलं, मग ते कोणाकडून, तर एका आध्यात्मिक गुरुकडून. आणि मग ते ज्ञानाकडून, हे ज्ञान जे आपण दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सुरू केलेलं आहे आपल्याला द्यायला, ते ज्ञान आपण आत्मसात करत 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 चाललो आहोत. आणि म्हणूनच मग त्या ज्ञानाचे चक्षु घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि तीच व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी जाणू शकतं. आता एखादी गोष्टी ज्याला स्मशान वैराग्य म्हणून म्हटलंय प्रभुपादांनी, कारण एखादी व्यक्ती एका यात्रेला, शवयात्रेला जाते आणि मग शव ते स्मशानामध्ये नेलं जातं. स्मशानामध्ये नेल्यावर त्याच्यावर अंत्यसंस्कार होतात, ते त्या शवाला जाळलं जातं. ज्या आपल्या ह्याच्यामध्ये ज्या शवाला त्याच्यावरती त्या सगळे अंत्यसंस्कार करून जेव्हा ते जाळण्यात येतं, तेव्हा ते जाळण्याच्या वेळेला त्या व्यक्तीच्या, जी व्यक्ती त्या स्मशानामध्ये आलेली आहे ते अंत्यसंस्कार करायला, तेव्हा मनामध्ये की काय आहे, मग हे काय आहे, हे शरीर तर त्यागलेलं आहे, मग तो आत्मा मात्र एका आत्म्यातून दुसरं शरीर धारण करणार आहे. त्याला कुठलंही आश्चर्य वाटत नाही, कारण तो परमात्म्याचा अंश आहे. कुठेतरी ते अस्तित्व बघा, ते अस्तित्व जाणलेलं आहे. मग आत्मा हा परमात्म्यापासून अस्तित्वाने वेगवेगळा आहे, परंतु कुठेतरी ते स्वभावाला, मग त्या आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, हे आपण जाणलं पाहिजे. आणि हे व्यक्ती जी जाणू शकते, ती व्यक्तीच कुठेतरी भौतिक जगतामधून बाहेर येऊ शकते. पण त्या स्मशानामध्ये त्या व्यक्तीने जर तेवढ्या काळापुरता बघा की काय आहे, म्हणजे कशाशी काहीच घेऊन जात नाही हो मनुष्य. बघा मग आपण कोणी व्यक्ती गेल्यानंतर की काय राहिलंय, मग
जन पळवर म्हणतील हाय हाय, अशा बऱ्याच कवितावही आपण वाचन केलेलं आहे. कुसुमाग्रजांची जी कविता आहे ही खरोखर ती व्यक्ती जाते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ हळहळ केली जाते, परंतु कुणालाही मग त्या व्यक्तीविषयी खूप कठीण असतं हे. म्हणजे ज्या व्यक्ती जेव्हा त्या परिस्थितीला दिलं जातं तेव्हा ते निश्चितच कठीण असतं. पण तेव्हा ती स्मशानामध्ये आलेली व्यक्ती तात्पुरतं ते जाणते की काय अटॅचमेंट आहे, मी कशाला या गोष्टींची अजून जखडून राहिलेलो आहे, की का मी त्या भौतिक आनंदामध्ये अजून स्वतःला जखडून ठेवलेलं आहे. पण हे कितपर्यंत, हे तिथपर्यंत जिथपर्यंत ती व्यक्ती स्मशानातून बाहेर पडतीये तोपर्यंतच. आणि जेव्हा ती पुन्हा त्या आपल्या आपल्या चक्रामध्ये अडकते आणि पुन्हा आपल्या सगळ्या दिनचर्येमध्ये अडकते, तेव्हा पुन्हा मग त्या डिटॅचमेंट पासून पुन्हा मोकळी होते आणि मग पुन्हा त्या देहदारी भावनेमध्ये ती व्यक्ती जगायला लागते आणि पुन्हा मग तो सगळा आनंद, ते भौतिक सगळ्या गोष्टी आणि ज्याचा तात्पुरता आनंद, क्षणभंगूर आनंद मिळू शकतोय, मग निश्चित त्याचा उपभोग घ्यायचा. पण ती कृतज्ञता कुठे, कृष्ण कुठे त्या भावनेमध्ये? आणि म्हणूनच या ज्ञानातूनच ती कृष्ण भावना कुठेतरी मनामध्ये जोपासली जाणार आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आत्मा हा परमात्म्याच्या आधाराशिवाय नाही जगू शकत. कुठेतरी परमात्मा हा बसलेला आहे प्रत्येकाच्या हृदयामध्ये. पण हे कोण जाणू शकतं? ज्याला ते ज्ञानाचे चक्षु आहेत. आणि नाहीतर जो अज्ञानी आहे, जो काय म्हणतो ना आपण अभक्त आहे, ज्याचा याच्यावरती कुठल्याही अस्तित्वावर भगवंतांच्या विश्वास नाही, तो मनुष्य स्वतःला पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये लोटून देतो. आणि म्हणूनच असं म्हटलेलं आहे, उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानं वा गुणात्मितम विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण माताजी. मला एक विचारायचंय, देवीचं आता महिला येतील तर मी हे करू शकते तुम्ही का? लिव्ह करू शकता. येस माताजी, प्लीज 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 तुम्ही लिव्ह करू Sorry शकता. माताजी. आपण एक नाही हरकत नाही. मी तुम्हाला दुपारी हरे सांगितलं कृष्ण. तुमचा फोन आला तेव्हा. हरे अगदी कृष्ण. काही हरकत नाही. हरे कृष्ण. तुम्ही कधी म्हणूनच आता वाचलं मी. काही हरकत नाही, काही हरे हरकत नाही. तुम्ही लिव्ह हरे करा. कृष्ण. उद्या भेटूया माताजी. हो उद्या हो हरे उद्या कृष्ण. नसेल क्लास, मी ग्रुपवर टाकेन. परवा आपण भेटूया माताजी. हरे बरं. कृष्ण. हरे कृष्ण सर्वांना. प्राची माताजी, पूजा हरे माताजी, सर्वांनाच हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या जीव देहाचा त्याग करून बघा, की मग नाही तर त्या आध्यात्मिक जो वटवृक्षाचं जे प्रतिबिंब आहे, त्याच्यामध्ये ज्या फांद्या आहेत, त्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जे मरकटासारखं मन, मग त्या वासनेमध्ये कुठेतरी ती इच्छा मनामध्ये आहे, म्हणून त्या 84 लक्ष योनींमधून पुन्हा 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 जन्म घेतले जात आहेत त्या मृत्यू लोकामध्ये. आणि म्हणूनच मग त्या कीटक मुंगीचे सुद्धा जन्म, मग सगळ्या जन्मातून ते जन्म मिळत, त्या प्रत्येक जन्मामधून एका जन्मातून दुसऱ्या जन्मात असं ते पुढे पुढे जात राहतं चक्र. मग त्या चक्रामध्येच मनुष्य अडकलेला असतो. पण ज्याला हे कळलंय की त्रिगुणांच्या प्रभावाने मी कुठेतरी या भौतिक जगामध्ये बद्ध झालेलो आहे, कुठेतरी अडकलेलो आहे, आणि म्हणूनच मला स्वतःला काय करायचंय, तर मला भगवंताला जाणायचंय. मी परमात्म्याचा अंश आहे आणि या भगवंताला जाणून मग त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला जेव्हा भावित करायचंय आणि आत्मसाक्षात्कारी व्हायचंय, ती व्यक्ती फक्त ते ज्ञानाचे चक्षु घालून असते. आणि म्हणून इथे उदाहरणादाखल दिलेलं आहे की एखादी कार जर कुठेतरी दुरुस्त करायची असेल, कार जर बिघडली, तर ही व्यक्ती डोकंफोड करते हो स्वतःचं, पण ते ज्ञानच जर नाहीये, जेनो काम तेनो थाय हो, मग ते जेव्हा गॅरेजमध्ये आणलं जाईल आणि ही ज्ञानाचे चक्षु, मग ह्या व्यक्तीला ज्याचं ज्ञान आहे की कुठे कुठला काही पार्ट, कॉम्प्रेसरला कुठल्या गोष्टीला काही झालंय का, त्या गोष्टीचं ज्ञान ज्याला आहे, मग कुठलीही ती गाडीच्या भागांमधली टेक्निकल बाब असू दे, पण त्या गॅरेज मधल्या माणसाला मात्र ती निश्चितच माहिती असते, कारण त्याला ज्ञान असतं आणि त्या ज्ञानाचे चक्षु त्याने धारण केलेले असतात आणि म्हणूनच ती गाडी तो रिपेअर करू शकतो. असं ही जी व्यक्ती हे जाणतीये की मी या परमात्म्याचा अंश आहे, परमात्म्याचा निवास हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि मी कुठेतरी याची निर्मिती आहे, मी याच्यापासून कुठेतरी वेगळा, म्हणजे कसा की मी क्वालिटेटिव्हली हा भगवंतांसारखाच आहे, परंतु तो आध्यात्मिक स्वभाव स्वतःमध्ये कुठेतरी आत्मसात करायचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 15.11
प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. 15.12 अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे ज्ञानाचे चक्षु या चित्रामध्ये जे आपल्याला दिसत आहेत, हे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू, जे 500 वर्षापूर्वी मी जे सांगितलं की ज्यांनी या कृष्ण महामंत्राचा, ज्या हरे कृष्ण महामंत्राचा ज्यांनी प्रसार केलेला आहे आणि तो जप त्यांनी दिलेला आहे, असे चैतन्य महाप्रभू जे प्रत्यक्ष राधाराणीचे अवतार आहे, तो कृष्णाचाच अंश पण राधाराणीचं तत्व जाणून घ्यायला प्रत्यक्ष कृष्णाने जन्म घेतलेले असे चैतन्य महाप्रभू, ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु होते आणि म्हणूनच ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये ते होते, तर बघा तुम्ही बाजूला पण दिसतंय की मग हे ज्ञानाचे चक्षु प्रत्येकाला धारण करता येतात, कारण त्यांच्याकडून ज्ञान घेऊन जे गोस्वामी दिसतात, मग ज्या मी 6 गोस्वामी, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, रूप गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी, असे जे सर्व मिळून 6 गोस्वामी आहेत, या सगळ्या गोस्वामींना त्यांनी दीक्षा की गोस्वामी, मग इंद्रियांचा कुठेतरी स्वामी व्हायचंय, त्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करायचंय, कारण मग जेव्हा त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला जेव्हा विहित करू, स्वतःला जेव्हा आणू, तेव्हाच निश्चित कळेल की आपल्याला नक्की काय बनायचंय आणि आपल्याला नक्की काय हवंय. मग हे औत्सुक्य मनामध्ये असणं आणि म्हणूनच हे सगळं ज्ञान घेणं, या ज्ञानाचं महत्व जाणा आणि या ज्ञानाला घेऊन ते ऍप्लिकेबल, ते अप्लाय करायचे, ते आचरणात आणायचे, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच ज्या प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे स्पष्ट पाहू शकतात आणि ज्यांचं मन अविकसित आहे, ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला नाही, ते प्रयत्न करूनही हे घडवू शकत, हे प्रयत्न करूनही जाणू शकत नाहीत, कारण त्यांना ते ज्ञानच नाहीये ना. त्या ज्ञानाचा कुठेतरी अभाव आहे, कुठेतरी फक्त तत्वज्ञान, तर्कवाद, मायावादी की मी हे असं आहे आणि मी म्हणजे देवाचा अवतार आहे, आपण हे सगळं केमिकल रिॲक्शन्स आहेत, हे सगळं अहो, पण त्याचं मूळ कुठून आलंय? हे सगळं ठीक आहे, मानवाने का केलंय एवढं सगळं हे? का मनुष्याने? कारण मनुष्य हा मूळ आध्यात्मिक स्वभावाचा आहे आणि मनुष्य ह्या गुणांनी भगवंतांसारखाच आहे आणि म्हणून तर भगवंतांनी भगवद्गीता मनुष्याला दिलेली आहे. मनुष्य ही प्रगती करतोय, पण त्याचं कृतज्ञता कुठे आहे? त्याची जे कशापासून आलेलं आहे? मग मी ही इमारत बांधलीये, पण त्याची विटा माती हे कुठून आलं हो? मग ह्या सगळ्या गोष्टी जाणणं आणि हेच जी व्यक्ती जाणतीये, ती निश्चितच आत्मसाक्षात्कारी आहे. मग या अखिल जगताचा नाहीसे करणारे जे सूर्याचं, ज्या गोलोकामध्ये आपण म्हटलं की मग या सूर्य चंद्राची सुद्धा आवश्यकता नाही, जिथे भगवंतांचं तेज, मग ज्या ब्रह्मरूपातून, ज्या ब्रह्म जे जे आपण ज्या व्यक्तींना कालच्या शेवटच्या अध्यायात अगदी शेवटी जाता जाता जी ब्रह्मज्योत आपण म्हटली, की मग ज्या आत्मसाक्षात्कारी व्यक्तीने हे जाणलेलं आहे की मग या ब्रह्मज्योतीला आधार हा भगवंतांचा असतो. मग काचेमध्ये ज्याप्रमाणे तो दिवा ठेवला जातो, मग तो फडफडत नाही, मन कुठेतरी अविचलित राहतं, विचलित होत नाही, कारण त्यांना भगवंतांचा आश्रय आहे कुठेतरी. आणि म्हणूनच अशा प्रकारे या अंधकार नाहीसे करणाऱ्या पृथ्वी तलावर, मृत्यूलोकावर सूर्याचं आणि चंद्राचं तेजही भगवंतांपासूनच आहे. घामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. एक सेकंद ना मला.
हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग बघा बरं कशा प्रकारे हे अवकाशामध्ये भगवंत प्रत्येक ग्रहलोकामध्ये, मग प्रत्येक ग्रहलोकामध्ये जे प्रवेश केलेला आहे की कशा प्रकारे या तत्वामुळे मग आपल्याला हे ग्रहलोक सगळे अवकाशामध्ये फिरताना दिसत आहे. मग एखादी ग्रह बघा हो, जर एखादी कलिंगड घेतलं, इतके अवजड असे ग्रह, एखादी कलिंगड घेतलं आणि तुम्ही जर खाली फेकलं तर ते खाली फेकलेलं तरंगणार थोडीच आहे, ते खालीच पडणार. परंतु ज्या तत्वाचं मग कुठेतरी ही जी अवकाशामध्ये ज्या प्रकारे हे ग्रह फिरतायत, त्या अवकाशामध्ये या प्रत्येक तत्वामध्ये भगवंतांचा अवशेष आहे आणि म्हणूनच ते या ग्रहलोकामध्ये आपल्याला फिरता आहेत आणि त्या आपल्या कक्षेमध्ये ते कुठेतरी स्थिर आहे. ठीक. आणि म्हणूनच मग चंद्र होऊन की चंद्राद्वारे आपण आधीही भगवंतांचं जे विभूती बघितलेल्या आहेत, ज्या सूचक अभिव्यक्ती बघितल्या आणि त्याच्याही आधी आपण बघितलं की कशा प्रकारे पाण्याच्या रसामध्ये भगवंत आहेत, मग पाण्याच्या चवीमध्ये भगवंतांचा अंश आहे आणि मग ज्या चंद्रामध्ये मग ज्या वनस्पतींचे रस आणि प्रत्येक गोष्टीला जो पुरवठा, जो भौतिक जगतामध्ये पुरवठा केला जातो, जसं मी सांगितलं की देवी देवता आहे भगवंतांचे कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेटर्स, मग ज्या सगळ्या गोष्टींचा पुरवठा केला जातो त्यामध्ये भगवंतांचा अवशेष आहे आणि प्रत्यक्ष भगवंतांचं नियंत्रण आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पंचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. सरिता हरे माता कृष्ण. हा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 15.14 सर्व प्राणीमात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि चार प्रकारच्या अन्नांचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी सहयोग साधतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंतांचा अंश कुठे आहे तर त्या जठराग्नीमध्ये पण, ज्या पाण्याच्या चवीमध्ये आपण म्हटलं, ज्या पाण्यामध्ये भगवंतांचा अंश आहे, तशाच प्रकारे या बाह्य शरीर जे बनलेलं आहे, मग या ज्या पृथ्वी, आप, वायू, आकाश, जल या सगळ्या ज्या पंचमहाभूतांनी बनलेलं जे आहे, त्यामधल्या ज्या अग्नीचा सुद्धा समतोल हा भगवंतांकडून राखला जातो. मग कुठेतरी जेव्हा तो जठराग्नी बघा की कुठेतरी जेव्हा अनियमित होतात त्या गोष्टी, मग सगळं मेडिकल सायन्स सगळं मान्य आहे. सगळ्या या मग आपण अनेक डॉक्टर्सना इथे बघतो की ज्यांना मेडिकल सायन्सची पण पूर्ण कल्पना आहे हो, परंतु ज्याचं नियंत्रण, मग या सगळ्यावरती कुठेतरी नियंत्रण जे आहे, या सगळ्यावरती जे त्या आपण म्हणतो ना, त्या कक्षेमध्ये जसं मी ग्रह म्हटलं तसं त्या प्रक्रिया, त्या स्थितीमध्ये कशा प्रकारे या सगळ्याचा मेंटेनन्स हा राखला जातो आणि म्हणूनच त्या जठराग्नीला संतुलन ठेवण्याचं कार्य हे सुद्धा भगवंतांकडून की ज्या प्राण आपान, मग ज्या प्राणायामाबद्दल आपण जाणलं की मग कुठेतरी कशा प्रकारे या प्राणायामातून आणि ज्या यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार या अष्टांग योगातून आपण ज्या पातळ्या जातात, त्याच प्रकारे या प्राण आणि अपान वायूला सुद्धा संयोग साधून भगवंत त्या जठराग्नीला रेग्युलेट करत असतात, कुठेतरी समतोल राखत असतात. म्हणून कुठेतरी बघा काही कमी जास्त, मग जी सात्विकता मी सांगितलीये त्याच्यावरती आपण येणारच आहोत की कशा प्रकारचं अन्न, मग कुठेतरी जेव्हा मसालेदार अन्न खाल्लं जातं, काहीतरी जळजळीत खाल्लं जातं, तेव्हा तामसिक वृत्ती, राजसिक वृत्तीचं खाल्लं जातं. कधीतरी ठीक आहे, जसं मुलांना सांगताना जेव्हा मी हे शिकवायचे तेव्हा अहो मग आम्हाला पिझ्झा, बर्गर हे सगळं आवडतं मुलांना, पण मग ते कधीतरी ठीक आहे, पण जेव्हा ती त्याच वृत्तीतनं आणि त्याच गोष्टीला सेवन केलं जातं सतत तेव्हा निश्चितच ते कुठेतरी असंतुलित राहतं.
आणि म्हणून ती सात्विकता कशा प्रकारे जाणायची आहे. आणि म्हणून या 4 प्रकारच्या, मग जे आपण चावतो, गिळतो किंवा रसदार जे अन्न असतो किंवा जे चोखून खाल्लं जातं, अशा 4ही प्यायलं जातं, चोखून खाल्लं जातं, प्यायलं जातं, चावलं जातं, अशा या सगळ्या प्रकारच्या अन्नाचं पचन हे जठराग्नी मार्फत केलं जातं, जिथे भगवंतांचा प्रत्यक्ष वास असतो. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. हरे कृष्ण. राधा माताची वाचा. राधे राधे. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. राधे राधे. हरे कृष्ण. म्हणून ज्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जे भगवंत स्थित आहेत, या भगवंतांपासूनच या ज्या, मग जसं आपण म्हटलं की ज्या भगवंतांना कृतज्ञता जाणून जेव्हा ते सात्विक अन्न खाल्लं जातं, तेव्हा ते कशा प्रकारे मेंदूतल्या ऊतींना सुद्धा कुठेतरी उत्तेजित आणि सात्विक बनवत असतं. मग या सगळ्याचा कुठेतरी कशा प्रकारे परमात्माचा निवास हृदयामध्ये, मग प्रत्येक गोष्ट बघा की मूळ अध्यात्म आहे. आणि म्हणूनच ते जाणायचं आहे की या स्मृती, ज्ञान आणि विस्मृती या भगवंतांपासूनच होतात. कुठेतरी या सगळ्या इंद्रिय विषयांचं आणि या गोष्टींचं की ज्ञानेंद्रियांचं आणि कर्मेंद्रियांचे जे विषय निगडित आहेत, हे भगवंतांपासूनच होतात. आणि सर्व वेदांद्वारे मग या आपण जे अन्न बनवलं जातं बघा, हे याच्यामध्ये घालायचंय, ते त्याच्यामध्ये घालायचंय, मग कुठेतरी जेव्हा विस्मृती, काही गोष्टींच्या स्मृती, विस्मृती, या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्यक्ष भगवंतांचा हात आहे. आणि निस्संदेह भगवंत वेदांतांचा, मग या वेदांचा, मग या वेदांत म्हणजे काय हो? वेदांचा अंत हे परमेश्वर. ज्या व्यासमुनींबद्दल मी सांगितलं की नारद मुनींना व्यासमुनींनी सांगितलं की ईशोपनिषद लिहिलं आहे, आणि उपनिषद लिहिल्यावर सुद्धा कुठेतरी त्यांनी कृष्णाला पूर्णपणे प्रकट झालेलं बघितलं नव्हतं. तेव्हा नारद मुनींनी त्यांना सांगितलं की तुम्ही श्रीमद भागवत लिहा. आणि मग त्या श्रीमद भागवतामध्ये जेव्हा सगळ्या स्कंदांमधून परमेश्वराचं दर्शन अगदी म्हणतो ना आपण यथासांग घडवलेलं आहे, की ज्याच्यामध्ये अगदी मायन्यूटली आपण कशा प्रकारे जाणतो या गोष्टी. आणि म्हणून या वेदांमध्ये, या शास्त्रांमध्ये, या सगळ्या स्क्रिप्चर्सचा या जाणणं म्हणजेच भगवंतांना जाणणं. हे सगळ्याच ज्ञान घेऊन कृष्णाला जाणलं नाही तर काय वेदांचा अभ्यास केलाय. आणि म्हणूनच या वेदांचा ज्ञाताही प्रत्यक्ष भगवंत आहे. वेदांत कृद्वेद विदेव चाहं, हे जाणून घ्या. आणि मग या वेदांताला जाणायचंय म्हणजे नक्की काय जाणायचंय? त्या पुरुषोत्तमाला आता आपण जाणणार आहोत, ज्या पुरुषोत्तम योगाबद्दल आपण जाणतो आहोत. हरे कृष्ण माताजी. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.17 या 16 आहे बघा वरती प्रभूजी. 15.16 च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असे म्हटले जाते. 15.17 या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या वेदांतामध्ये जे ज्ञान दिलेलं आहे त्यामध्ये याचा उल्लेख केलेला आहे असा की च्युत आणि अच्युत. बघा, च्युत म्हणजे जे भौतिक जगतामध्ये आहेत आणि त्या अच्युत म्हणजे जे आध्यात्मिक जगतामध्ये आहेत. मग कुठेही अधपतन जे जे या त्रैगुणांच्या प्रभावाखाली आहेत ते भौतिक जगतामध्ये आहेत, पण जे आध्यात्मिक जगतामध्ये आहेत त्यांच्यावर निश्चितच याचा प्रभाव नाही, कारण त्यांनी ती गोष्ट जाणून कुठेतरी स्वतःला त्या गोष्टीच्या बद्ध करण्याच्या पलीकडे नेलेलं आहे. आणि म्हणून ह्या जीवांचे 2 वर्ग केलेले आहेत, क्षर आणि अक्षर.
आणि भौतिक जगामधले आणि आध्यात्मिक जगातला हा फरक दाखवून दिलेला आहे. या दोहोंच्या व्यतिरिक्त मात्र जसं आपण म्हटलं की सात्विक, राजसिक आणि तामसिक या गुणातीत जी अकर्मी व्यक्ती जाते आणि म्हणूनच या अपरा शक्तीची जी उत्पत्ती भगवंतांकडून झालेली आहे त्या प्रत्यक्ष पराशक्तीच्याही पलीकडे जो गोलोक धाम आहे तिथे प्रत्यक्ष परम पुरुष भगवान आहेत आणि प्रत्यक्ष भगवंतांचा निवास आहे आणि त्यांचाच या त्रिलोकामध्ये प्रवेश करून मग भगवंत आधार मग पृथ्वी लोकावर भगवंत प्रकट होत आहेत ते भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि भक्तांना जाणण्यासाठी. एक मिनिट. आणि म्हणूनच भक्तांना जाणण्यासाठी जे काही भगवंत या क्षर आणि अक्षर ज्या च्युत आणि अच्युत की च्युत म्हणजे पॉलिएबल आणि अच्युत म्हणजे जे इम्पॉलिएबल आहेत की कशा प्रकारे या गोष्टींना जाणायचं या दोन वर्गांना जाणायचंय आणि त्याच्याही वर आणि त्याच्याही वरचढ असे कोण आहेत तर ते प्रत्यक्ष परमपुरुष भगवंत पुरुषोत्तम तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून मग या अपराशक्तीचं ज्यांनी निर्मिती केलेली आहे भौतिक जगताची निर्मिती केलेली आहे त्या भौतिक जगतामध्ये सुद्धा प्रत्यक्ष भगवंत त्याला आश्रय देत आहेत. मग तुम्ही काय करायचंय भगवंतांनी सांगितलं तुम्ही ठरवा परंतु निश्चितच भगवंत त्या भक्तीचं रक्षण करतायत. भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष आहेत आणि म्हणूनच ते त्यांचं पालन पोषणही करीत आहेत. भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केला जसं मी म्हटलं की ब्रह्म मानलंय ज्यांनी परमात्मा मानलंय ज्यांनी भगवान मानलंय मग त्या संबंध प्रस्थापित करण्यापर्यंत जे गेलेले आहेत ते निश्चितच या भगवंतांना परम पुरुषांना जाणू शकतात. ते स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकामध्ये मग ज्या कुरुक्षेत्रावरती जी भगवद्गीता सांगितली गेली ती का सांगितली गेली जिथे अर्जुनाला तो संभ्रम झालेला आहे परंतु हे ज्ञान आपल्यापर्यंत यावं. यस्माक्षर मतितोहम अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसंच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या च्युत आणि अच्युत या सगळ्यांचा जे आश्रयस्थान आहेत अशा प्रकारे हे सर्वश्रेष्ठ असे परम पुरुष आणि परम कारणांचे परम कारण जे परम तत्व आहे आणि म्हणूनच या जगतामध्ये वेदांमध्ये भगवंतांना पुरुषोत्तम पुरुषात उत्तम असं परम पुरुष असं संबोधलं गेलेलं आहे आणि म्हणूनच भगवंत या पुरुषोत्तम या नावाने प्रसिद्ध आहे. ज्या देवी देवता बघा की अक्षरशः जसं आपण बघितलं की प्रत्यक्ष देवकी मातेच्या पोटातून जेव्हा भगवंतांनी जन्म घ्यायचा होता त्या दुर्मिळ रूपाला त्याप्रमाणे या देवी देवता प्रत्यक्ष शंकर आणि ब्रह्मांची निर्मिती ज्यांची झालेली आहे हे सगळे भगवंतांचं हे दुर्मिळ दर्शन घ्यायला आसुसलेले असतात. ते भगवंतांच्या खूप निकट असतात कारण ते भगवंतांच्या पूर्ण भक्तीमध्ये आणि त्या कुठेतरी त्या आत्मसाक्षात्कारी काय होत त्याच्याही पलीकडे अशा या देवी देवता जे प्रत्यक्ष ऍडमिनिस्ट्रेटर असं प्रभुपादांनी त्यांना म्हटलंय की मग या सगळ्यावरची दृढ श्रद्धा सगळ्यांवरची श्रद्धा देवी देवतांची पूजा जे सगळे करतायत त्यांच्यावर नितांत श्रद्धा ही भगवंतांपासून आहे. कारण जे यज्ञ अर्पण केले जातात ते विष्णूंना म्हणून हे तत्व जाणायचंय आपल्याला परम तत्व जाणायचंय. ज्या शिवांनी भगवंतांची भागवतामध्ये भगवंतांची स्तुती केली आहे ज्या ब्रह्मांनीही भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे असे परम पुरुष भगवान. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्व विद्भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. दीपाली माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.19 जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो संशय रहित बघा की या संशयाला कुठे जागा नाहीये मग की ज्या प्रकारे नितांत ज्या भक्तीच्या टप्प्यांवर आपण जाणलेलं आहे की मनात श्रद्धा हा पहिला टप्पा आहे भक्तीचा
आणि म्हणूनच या निसंशय ज्या अर्जुनाने कबूल केलेलं आहे 10व्या अध्यायामध्ये, की भगवंता आता मी तुम्हाला परम तत्व म्हणून जाणलेलं आहे, की मी अनेक ऋषी, देवल, व्यास, नारद मुनी या सगळ्या असित देवल या सगळ्यांकडून मी हे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष तुम्ही मला हे ज्ञान देताय आता. आणि मला आता सगळ्याची खात्री पटलेली आहे. आणि ज्या 10व्या 11व्या अध्यायामध्ये जेव्हा त्याला विश्वरूप दिसलेलं आहे, तेव्हा तर अर्जुनाला कशा प्रकारे अर्जुनाने ते ज्ञान आत्मसात करून स्वतःला त्या भक्ती मार्गाचा मार्ग जाणण्याचा प्रयत्न केलाय. कारण निर्विकार रूपाला न तर भगवंतांच्या प्रत्यक्ष भगवान रूपालाच अर्जुन पूजत असतो. आणि म्हणूनच त्या भगवान रूपाला, या पुरुषोत्तम रूपाचंच महत्व त्यांनी जाणलेलं असतं. म्हणून संशय रहित होऊन जे या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणून, की मी परमात्म्याचा अंश आहे आणि ज्या पुरुषोत्तम भगवानांपासून जे आहेत, त्या पुरुषोत्तम भगवानांना जो जाणतो तो सर्वज्ञ होय. मग ह्या ज्ञानाने, मग कशाने हे जाणणार आहे? ज्या प्रकारे आपण म्हटलं, की हे ज्ञान घेणं कुठल्या कुठल्या याच्यावर आपण म्हणू शकतो असं, की हे सगळं ज्ञान आम्ही घेतो आहोत, म्हणूनच आपण त्याबद्दल सांगू शकतो आणि म्हणूनच कृष्णाला जास्तीत जास्त ओळखू शकतो आणि कृष्णापर्यंत ती भावना, कृष्ण भावना आपण स्वतःमध्ये आत्मसात करू शकतो. आणि म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. कारण मग कुठेतरी ते ज्ञान घेतलं नाही तर ती श्रद्धा मनात पाहिजे, पण ते ज्ञान घेऊन मगच पुढच्या टप्प्यांवर जाऊन मग ती साधू संघ, भजन क्रिया आणि कुठेतरी जी अनर्थ निवृत्ती, मग या तिन्ही गुणांच्या व्यतिरिक्त आपल्याला गुणातीत होऊन कुठेतरी जी भगवंतांची कृतज्ञ भावना जाणायची, ती भावना फक्त भक्ती मार्गानेच येऊ शकते हो. आणि म्हणून तो भक्तीचा मार्ग हा सर्वात श्रेष्ठ, जसा त्या लिफ्टचा मार्ग दाखवलेला आहे. मग अनेक बुद्धियोग, अनेक अष्टांग योग आणि सांख्य योग, कर्मयोग याच्याद्वारे आपण ज्ञान खूप घेतलंय, पण जो भक्तीचा मार्ग आहे हा सर्वात सुकर आणि सर्वात अगदी फास्टेस्ट असा मार्ग आहे, की जिथे कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाही हो. कुठल्याही तुम्हाला की कृष्ण भावना जोपासायची आहे फक्त, मग तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या इतकं असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे असं नाही. कोणीही भक्तीमध्ये निश्चितच येऊ जातो. त्याच्या मनामध्ये प्रेम आहे भगवंतांविषयी, जी श्रद्धा आहे तो निश्चितच स्वतःला त्या मार्गावर आणण्यात कुठलाही संशय ठेवत नाही आणि तो निश्चितच स्वतःला प्रगत करू शकतो. असं हे कॉन्फिडेन्शियल बघा, असं हे खात्रीपूर्वक शिक्कामोर्तब केलेलं वेदांतांमध्ये, ज्या भागवतांमध्ये भगवंतांचा उल्लेख केलेला आहे पुरुषोत्तम म्हणून, आणि प्रत्यक्ष प्रभुपादांनी की हे पुरुषोत्तम योगच हो हा 15वा अध्यायाचं अत्यंत महत्व आहे आणि या अध्यायाचं. आणि म्हणून भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमग्रह गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुनाला सांगतायत भगवंत, की हे अर्जुना, निष्पाप अर्जुना, कारण भगवंतांसाठी अर्जुन हा प्रिय सखा आणि एक उत्तम भक्त आहे. आणि त्याच्या मनातली ही जी निर्मळता आहे, त्याच्या मनातली ही जी करुणा त्याच्या मनात का आली आहे हो, मग ती दुर्योधनाच्या मनात किंवा धृतराष्ट्राच्या मनात का नाही? कारण तिथे कुठेतरी फक्त अधर्म होता, कपटी होती सगळी भावना. आणि ते कुठेतरी ज्या परमात्म्याला ज्यांनी जाणलं नव्हतं, ज्या भगवंतांना ज्यांनी जाणलं नव्हतं, त्याची फक्त विनाशकाले विपरीतच बुद्धी होती. कारण त्याचा नाश होणं हे निश्चित होतं हो. आणि म्हणून त्या अर्जुनाला, म्हणून अर्जुनाच्या मनामध्ये, ज्याच्या मनामध्ये आपल्या भावंडांनी ज्यांना इतका त्रास दिलेला आहे तरीही का करुणा आहे? कारण जो एक उत्तम भक्त आहे आणि जो भगवंतांचा प्रिय सखा आहे, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा बघा, की मी जे म्हणतेय की खजिना भगवंतांनी जो उघडलेला आहे आपल्या समोर, आणि म्हणूनच हा जो गाभा भगवंतांनी दिलेला आहे, हा भगवंतांनी प्रकट केलेला आहे. आणि आता जो ही व्यक्ती ज्याचा अभ्यास करेल, अध्ययन करेल, तो निश्चितच याबद्दल ज्ञान घेऊन बुद्धिमान होऊ शकेल आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे तो निश्चितच सिद्ध करू शकेल. मग ती सिद्धी प्राप्त करू शकेल आणि स्वतःला त्या आध्यात्मिक पातळीवर कुठेतरी उन्नत करू शकेल. इति पंचदशोध्याय समाप्त. हा खूप सुंदर असा अध्याय आहे. तात्पर्य कृपया वाचा. सुंदर दिवस आहे, नवरात्र सुरू झालेला आहे आणि खूप सुंदर, म्हणून मी आज 15वा अध्यायाला खंड बिलकुल केला नाही. म्हटलं थोडा उशिरा चालू झालं तरी चालेल,
परंतु खूप सुंदर असा हा पुरुषोत्तम योग आपण आज जाणलेला आहे आणि या ज्ञानाचा गाभा जाणलेला आहे की आता पुढे जाऊन अर्जुनाचे प्रश्न आहेत, परंतु हा गाभा भगवंतांनी सांगितलं हे ज्ञान मी तुझ्यापर्यंत दिलेलं आहे आता. आणि म्हणून ते ज्ञान आत्मसात करून स्वतःच्या बुद्धीला कशा प्रकारे प्रखर आणि कसं चेतना द्यायची आणि कशा प्रकारे स्वतःला बुद्धिमान बनवायचे की जेणेकरून तुला ती सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील तर आपण 5 मिनिटं घेऊया नक्की. एक्झॅक्ट 5 वाजले. राधा माताजी रेकॉर्डिंग प्रश्न थांबवतो. आहेत.